नमस्कार. रुचकर मेजवानीमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. भाऊबीज आली की आपल्या सगळ्या बहिणींची धावपळ असते की भावाला काहीतरी छान असा पदार्थ खायला घालायचा. तर म्हटलं की भावाच्या आवडीचं करायचं. तर माझ्या भावाला सफरचंद खूप आवडतं, म्हणून ठरवलं की ह्या वेळेला आपण त्याला सफरचंदाची खीर करून दाखवूया. थोडंसं वेगळं पण आहे. तर चला सुरुवात करूया. इथे मी घेतले 1 लिटर दूध, ते आपण उकळून घ्यायचंय. दूध तापलेलं आहे. आपण त्यात अर्धा वाटी साखर घालूया. ह्याच्यानंतर आपण घालूया यात थोडंसं केशर, अर्धा टीस्पून वेलची पावडर आणि आता आपण यात घालूया बारीक चिरलेले काजू बदाम पिस्त्याचे तुकडे. आता हे मिक्स करायचं आणि थोडंसं दूध आपल्याला आटवून घ्यायचं आहे. म्हणजे अगदी पूर्णपणे पण नाही, आपल्याला एक साधारण पाऊण लिटरच फक्त दूध करायचं आहे 1 लिटरचं. तर आता आपल्याला थोडीशी वाट बघावी लागणार आहे. हे उकळून घेते मी छानपैकी. आता आपण ह्यात घालूया साधारण 4 टेबलस्पून मिल्क पावडर. मी नेहमी दुधाचा पदार्थ जेव्हा करते किंवा मिठाई पण म्हणा, त्यात मी दूध पावडर घालते, त्याच्यामुळे थोडासा घट्टपणा येतो. आता आपण मिक्स करून घेऊया. छानपैकी दूध उकळलेलं आहे, सगळं मिक्स करून झालेलं आहे. आता मी काय करते, हे भांडं दुसऱ्या गॅसवरती शिफ्ट करते. तर आपण हा गॅस सुरू करूया, इथे ठेवून देऊया आणि इथे आपण पॅन घेऊया. 1 टेबलस्पून आपण तूप घालायचं आहे. तूप घातल्यावर ते वितळून द्यायचं आणि गॅस मंद ठेवायचं आहे. आणि आता सगळ्यात प्रथम मी काय करणार आहे, सफरचंदाची सालं काढून घेणार आहे आणि किसून घेणार आहेत. तर आपण आधी काय करणार आहोत, किसल्यावरती ते छानपैकी तुपात परतणार आहोत आणि मगच आपण ते खिरीमध्ये ॲड करणार आहोत. आपण ह्यासाठी ते आपण परतणार आहोत की त्याच्यामध्ये जो पाण्याचा अंश आहे तो आपण काढून टाकायचा आहे. जराशी मोठीच अशी आपण किसणी घ्यायची आहे. अशाच प्रकारे आपण दुसरं ॲपल पण किसून घेणार आहोत. जर तुम्हाला अजून ॲपल घालायचं असेल, सफरचंद, तर तुम्ही अजून घेऊ शकतात, पण हे इतकं सफिशियंट आहे 1 लिटर दुधासाठी. आणि आता आपण हे तुपावर घालायचंय आणि छानपैकी परतून घ्यायचंय. त्याच्यातला सगळं पाण्याचा अंश आपल्याला काढायचा आहे. बघा, ह्यातलं पाण्याचा अंश निघालेला आहे. आता आपण गॅस बंद करूया. उकळत्या दुधामध्ये सफरचंद जे आपण परतून घेतलेलं आहे ते घालायचंय. तर छान अशी सफरचंदाची खीर तयार आहे. हे आपण असं काढून घेणार आहोत मस्तपैकी. आणि ह्या भाऊबीजेला नक्की तुम्ही करून बघायची ही खीर. मला कमेंट्समध्ये कळवायचे. आपले भाऊराया ही खुश होणार आहेत. आणि तुम्हाला माहितीच आहे, आपल्या रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आहे. आणि तुम्हाला सगळ्यांना भाऊबीजेच्या हार्दिक शुभेच्छा आणि हॅपी दीपावली.